आज मी तुम्हाला एक स्टार्टरची रेसिपी दाखवणार आहे आणि ती पण आहे नॉनव्हेज. त्याचं नाव आहे प्रॉन्स फिश रोल. तर चला सुरुवात करूया. गॅस सुरू करूया. आधी अर्धा टीस्पून तेल घेऊया आपण. अर्धा टीस्पून बारीक चिरलेला लसूण घालूया. त्यानंतर आपण त्याच्यावर घालूया पापलेट. इकडे मी 3 पापलेट घेतलेले आहेत. फक्त त्याचे हाफ पीसेस करून घेतलेले आहे. डोक्याचा भाग घेतलेला नाही आहे. ते घालूया आपण, कारण आपल्याला ह्याचा आतमधला जो फ्लेशी पार्ट आहे तो काढून घ्यायचा आहे. आता आपण ह्यात घालूया 1/4 टीस्पून हळदी पावडर, मीठ चवीप्रमाणे थोडंसंच, आणि थोडंसं पाणी, आणि पापलेट शिजून द्यायचं. त्यामुळे 5 मिनटं फक्त वाट बघायची. हे पापलेट शिजून झालेले आपण आता हे काढून घेऊया आणि हे थंड होऊन द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कोलंबीचं जे आपण आतील सारण करणार आहोत ते बनवून घेऊया. आता आपण घेऊया 1 टीस्पून तेल. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्यात घालूया 1 टीस्पून बारीक चिरलेला लसूण. त्यानंतर इकडे मी घेतले अर्धा कांदा बारीक चिरून. त्यानंतर आली आपली नेहमीची कोथिंबीर. त्यानंतर आपण ह्यात घालूया कोलंबी. 1 वाटा कोलंबी घेतले, स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. 1 टीस्पून मिक्स मसाला आणि मीठ चवीप्रमाणे. आता आपण ह्यात घालूया थोडंसं पाणी आणि हे आता छानपैकी होऊन द्यायचं आहे. छान असं सुक्क करायचं आहे आपल्याला. ते ह्याला लागणार आहेत 5 मिनटं. त्यामुळे पुन्हा 5 मिनटं वाट बघायची आहे कोलंबी सुकेपर्यंत. मी तुम्हाला 5 मिनटं ह्यासाठी बोलली कारण आपण जी कोलंबी घेतली, कोलंबी कधी पण जास्त शिजवली तर ती अशी चिवट होते थोडीशी. त्यामुळे आपण ती 5 मिनटामध्ये शिजवून बाजूला करायचं. आता बघा 5 मिनटं झाले आणि हे पूर्णपणे सुकलेलं आहे. आता मी हे बंद करते. मी ह्यासाठी सांगितलं की जर आपण 10 मिनटं बोललो असतो तर ते जास्त अशी चिवट झाली असती कोलंबी. तर कोलंबी ही एवढीच शिजवायची. त्यामुळे आता आपण ही काढून घेऊया आणि ही थंड करून घ्यायची आपल्याला. आता आपण हे जे पापलेट आहेत ते साफ करूया. म्हणजे काय करायचं आपल्याला, हा लसूण तर घेऊयाच, फक्त मधला पोर्शन घ्यायचा आहे आपल्याला. साईडचं काटा वगैरे काही घ्यायचं नाही आहे. इथे मी बटाटे घेतलेले 2 उकडलेले, पण बघणार मी किती लागतात तेवढेच घालणार आहे, कारण मोठे मोठे आहेत. किसून घेतलं की कसं होतं की ते आपल्याला कुठेही गठ्ठा वगैरे असा लागत नाही. तर डायरेक्ट आपण किसूनच घेऊया. अजून अर्धा तरी घेऊया मला वाटतं. बस हा ठेवून देऊया, नाहीतर काय होईल, फिश कमी होईल आणि बटाटा जास्त लागेल ना. तर आपण आता हे बाजूला ठेवूया. आणि आता आपण ह्यात घालूया कोथिंबीर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि मीठ चवीप्रमाणे. पापलेटमध्ये आपण थोडंसं मीठ घातलं होतं त्यामुळे थोडंसं कमी घालायचं आहे. बटाट्यापुरतंच घालूया आणि आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपण इकडे 3-4 चपात्या करून घेऊया. अगोदर आधी गोळे करून घेऊया. आता आपण चपात्या करून घेऊया. तुम्हाला जशा साईजचे रोल पाहिजे असेल त्याप्रमाणे तुम्ही चपाती मोठी करायची किंवा लहान करायची हे तुमच्यावर आहे. आता हे लाटून झालेलं आहे. आता आपण आधी काय करूया, आता आपण अगोदर ह्याच्यावर हे बटाट्याचं सारण जे आहे, बटाटा आणि पापलेटचं ते लावूया. आणि साईडची जागा सुटी ठेवायची. चारही बाजूनी आपण ही जी मैद्याची पेस्ट केलेली आहे ती लावायची आहे छानपैकी. ह्याला आपण स्लरी पण म्हणू शकतो. आता आपण मधोमध प्रॉन्स घालूया. आपण जे सुकं केलेले ते घालूया. आता ह्या साईडने आपण आधी फोल्ड करूया, मग ह्या साईडने करूया, मग पुन्हा इथे साईडला आपण ही जी पेस्ट आहे ती लावून घ्यायची, म्हणजे ते व्यवस्थित स्टिक होऊन जातं. आणि मग तो रोल करायचा आहे. अशा प्रकारे हा रोल तयार आहे, पण अजून तळून व्हायचा आहे तो. तर असे मी बाकीचे सगळे रोल करून घेते.
गरमागरम असे प्रॉन्स फिश रोल तयार आहेत. इझी आहेत, तुम्ही हे करायचे, पटकन होणारे आहेत आणि मला सांगायचे कसे झालेत ते. आणि पाहत राहायचे रुचकर मेजवानी.